नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मंडळी भरपूर दिवस मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स येत नव्हते, कारण सध्या जिल्हाबंदी वगैरे आहे, त्यामुळे आम्हाला जिल्ह्याच्या बाहेर वगैरे जाता येत नाही आणि त्यामध्ये मी पॉझिटिव्ह होतो। तर त्यामुळे मी देखील महिनाभर कुठे बाहेर नाही पडलो। तर आज तब्बल महिन्याभराने मी आज कणकवलीला गेलेलो। तर आपल्या कोकणामध्ये पाऊस वगैरे पडल्यानंतर मस्त असा मुंबई गोवा हायवेचा सीन असतो एक, म्हणजे पूर्ण हिरवळ असते बाजूने आणि त्याचबरोबर सध्या तुम्ही ढगांची कंडिशन बघा, मस्तपैकी असं ढगांचं टेक्स्चर आहे या ठिकाणी। इकडे मागे पूर्ण ऊन आहे, हे बघा या साईडला पूर्ण पाऊस येतोय। तर मंडळी आपण असाच ह्या पूर्ण संपूर्ण व्ह्यूचा एक व्हिडिओ बनवला आहे आपल्या मुंबई गोवा हायवेचा। तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या कोकणचं जे सौंदर्य आहे ते पुरेपूर दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे। पूर्वीचा जो मुंबई गोवा हायवे होता त्याच्यामध्ये पूर्ण आजूबाजूला झाडं होती, आता ती झाडं सगळी तोडली आहेत आणि रस्ता रुंद झाला आहे, मोठा चौपदरीकरण झालं आहे। त्याच्यामुळे थोडंसं जरा सावलीचा वगैरे प्रॉब्लेम होतो आहे, पण पावसाळ्यामध्ये व्यवस्थित अशी हिरवळ असते। तरी पण रोडच्या साईडला झाडं नसल्यामुळे थोडासा गोंधळ आहे, पण आता सध्या लावत आहेत झाडं, तर ती देखील वाढतील काही दिवसांनी। इकडे पूर्ण पाऊस येतोय आणि मी आता आहे सध्या हुमरटमध्ये आणि तुम्ही रोडच्या दुसऱ्या साईडला बघितलं तर संपूर्ण असं निळशार आभाळ आहे आणि पूर्ण आकाशाचं टेक्स्चर बघा, ढग वगैरे कसे आले ते एकदम मस्त असा व्ह्यू मिळतोय। तर मंडळी तब्बल महिन्याभराच्या विश्रांतीनंतर आज मी पुन्हा कणकवलीला चाललो आहे कामासाठी। तर आत्ता मी जस्ट नांदगाव क्रॉस केला आणि हा जो नांदगावचा सीन आहे ना, हा अतिशय म्हणजे मी लहान असल्यापासून जेव्हा बसने वगैरे जायचो, त्याच्यानंतर कॉलेजच्या वेळेला मी जायचो इथून कणकवलीला, तर त्यावेळी मला हा सीन भरपूर आवडायचा, हे असे ढग। पण आज मी खास शूटिंग का केलं, मी भरपूर वेळा कणकवलीला जातो, पण आजचा हा जो काही नजारा आहे ना हा काही वेगळाच आहे। मला ढगांचं टेक्स्चर वगैरे बघा, अतिशय तुफानी एकदम मस्तपैकी। पण इकडे असा चांगला व्ह्यू आहे, पण माझ्या मागच्या बाजूला म्हणजे तरळे वगैरे साईडला पूर्ण असे ढग आलेत, काळे ढग, आणि पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे आणि मध्ये असा गडगडाट देखील आहे। पण इकडे तुम्ही बघून तुम्हाला वाटणार नाही की पाऊस येतोय म्हणून। फक्त मला तुम्हाला काय दाखवायचं आहे की हा जो व्ह्यू आणि मुंबई गोवा हायवे एक नंबर, अतिशय। मी ॲक्च्युली आधी पण बघितलेलं, पण आज हे शूटिंगच्या मार्फत तुमच्यासोबत घेऊन येतो आहे। आपण या व्हिडिओमध्ये असेच हे जे मुंबई गोवा हायवेवरचे असे मेन स्पॉट आहेत ना, जे असं चांगला व्ह्यू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर हा आहे बेळणे पूल, बेळणे पुलाचा देखील व्ह्यू मस्त आहे आणि हा बघा साईडला देखील मस्त हिरवंगार पूर्ण झाडं आहेत आणि तुफानी असा व्ह्यू आहे। बाजूला शेती आहे आणि त्यामधून हा वळणांचा आपला मुंबई गोवा हायवे। पूर्वी वळणं वगैरे भरपूर असायची आणि त्यावेळी गाडी चालवायला देखील मजा यायची। आता तुम्ही एकदा नांदगावमध्ये आलात की कधी 15 मिनटामध्ये कणकवलीला पोहोचता ते कळत पण नाही। पण ज्यावेळी असा तुम्हाला एक निसर्गाचा व्ह्यू असतो आणि त्यामध्ये असा चांगला रोड असतो ना, त्यावेळीची ड्रायव्हिंग करण्याची मजा आहे ती कशातच नाही। आणि मुळात हे तुम्हाला दाखवायचं कारण मी पूर्वी देखील मी किंवा सर्वेश तर आम्ही कुठे फिरायचो तर त्यावेळी अशा रोडच्या सिनरीचा फोटो काढून आम्ही स्टेटसला वगैरे ठेवायचो। पण आता जेव्हापासून आम्ही यूट्यूब चॅनल चालू केले तर हे ज्या आमच्या मनातल्या काही इच्छा आहेत, ज्या आम्हाला तुम्हाला सर्वांना दाखवायचं आहे, तर हे आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येतो। तर इकडे बघा, हा समोर मस्तपैकी असा डोंगर आहे हिरवागार, हा बेळण्याच्या पुढचा स्पॉट आहे, ज्या ठिकाणी इथे पुढे आशिष हॉटेल आहे। तर इकडे देखील सुंदर असा नजारा, मुंबई गोवा हायवे ज्याचं काम हल्लीच आता एक 95% पूर्ण झाले, थोडंफार बाकी आहे, पण ओव्हरऑल जो ट्रॅव्हलिंगसाठी असणार होता तो रोड तर क्लिअर झालेला आहे। मगाशी मी बोलत होतो की आम्ही हे जे सर्व रोडचे सिनरीचे फोटो वगैरे काढून फेसबुक आणि व्हॉट्सअपला शेअर करायचो। तर मंडळी आमचं सुवर्ण कोकण हे फेसबुक पेज देखील आहे आणि त्याचबरोबर इन्स्टाला देखील आपलं हे आहे, तर ते देखील इन्स्टाचं अकाउंट देखील आमचं फॉलो करा, सुवर्ण कोकण। आणि अशा हे जे चांगले सिनरीचे फोटो असतात कोकणातले
किंवा व्हिडिओ असतात तर हे आम्ही तिकडे पोस्ट करतो. तर ते देखील कसे वाटले तुम्हाला ते देखील आम्हाला सांगा. आणि हा जो आम्ही खास वेगळा इनोव्हेटिव्ह एक व्हिडिओ बनवतो आहे तर ह्याच्या देखील प्रतिक्रिया आम्हाला कळवा तुम्ही. म्हणजे हा आमचा वेगळा प्रयत्न आहे. मोस्टली आता कसं आपण रोडच्या कंडिशनचे व्हिडिओ तर घेऊन येतच होतो आणि आता हा सिंधुदुर्ग पट्ट्यातला रोड पूर्ण झाल्यामुळे तेच परत दाखवण्यात काही अर्थ नाही. तर आम्ही आता टार्गेट आहे आमचं की सिंधुदुर्ग बाहेर म्हणजे रत्नागिरी, रायगड या 2 जिल्ह्यांमधला रस्ता आपल्याला तुम्हाला दाखवायचा आहे. कारण त्या ठिकाणी आता काम जोरात चालू आहे, पण जिल्हाबंदीमुळे ते शक्य नाही आहे. हा आहे इथे उंबरठचा ब्रिज आणि उंबरठच्या ब्रिजवरून पण मस्त अशी सिनरी आहे ढगांची सुंदर. हे बोर्ड देखील आत्ताच लावले आहेत, एक साधारण महिन्याभरापूर्वीच लावलेले आहेत हे बोर्ड. कणकवली, ओरोस, पंची याच्यामधून पण हे असे जे आम्ही क्लीन शॉट्स घेतलेले आहेत व्हिडिओ. मला तर भरपूर आवडला आहे. तुम्हाला कसा आवडला ते परत एकदा सांगतो, प्रतिक्रिया तुमच्या कळवा. आणि मित्रांनो, पुढच्या अपडेट्ससाठी देखील सुवर्ण कोकण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही नक्की ज्यावेळी जिल्हाबंदी उठणार आहे आणि कोरोनाचा हा प्रभाव कमी होणार आहे त्यावेळी आम्ही नक्की पुढचे व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी आजच सुवर्ण कोकण चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व आमचे अपडेट्स लगेच मिळतील. मंडळी, आता दुपारचे 2 वाजले आहेत आणि मी आता माझं कणकवलीतलं काम आटपून परत रिटर्न चाललो आहे शिरगावला. तर आता आपण आहोत जानवली पुलावर. आपल्या मागे होता तो कणकवलीचा ब्रिज, तर त्याचा व्हिडिओ देखील आपण बनवलेला आहे. तर तो देखील सुवर्ण कोकण चॅनलला जाऊन नक्की बघा. तर मी मगाशी तुम्हाला बोललेलो की मागच्या बाजूने पूर्ण काळे ढग आहेत, तर इकडून पूर्ण पाऊस येतो आहे आणि हे ढग येताना हा मध्येच ऊन सावल्यांचा खेळ चालू आहे. हा समोर तुम्ही पट्टा बघताय त्या ठिकाणी जराशी सावली आहे आणि आता आपण चाललो आहे त्या ठिकाणी ऊन आहे. आणि अशा याच्यामध्ये तर मला गाडी चालवायला पूर्ण मजा येते आणि त्यासोबत बाईकवर जर असू तर अजूनच मजा येते. तर ही बघा सावली आली. ओके. हा जो ऊन सावल्यांचा खेळ आहे ना, हे वातावरण फक्त तुम्ही पावसातच अनुभवू शकता. बाकीच्या वेळी असं तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि ज्याप्रमाणे पावसात देखील अशी सिनरी असते ना, तर त्यावेळी मला अजून धुक्यामध्ये देखील गाडी चालवायला मजा येते. म्हणजे ह्यावेळी तुम्ही जर हिवाळ्याच्या वेळी जर आला, ज्यावेळी धुकं असतं पाऊस संपताना, त्यावेळी देखील मुंबई गोवा हायवेचा सीन अतिशय उत्तम असा असतो. जुन्या मुंबई गोवा हायवेला या ठिकाणी पूर्वी भरपूर झाडं होती, पण आता ती थोडीशी कट केली आहेत आणि आता ही आजूबाजूची थोडीशी झाडं शिल्लक आहेत. त्यामुळे ह्यामध्ये काही ठिकाणीच फक्त सावली आहे, ज्या ठिकाणी जरा आपण विश्रांती घेऊ शकतो. तर माझ्या मते ना, हे कॉन्क्रीटचा जो रोड होता त्याच्यापेक्षा हा जो डांबरीकरणाचा जो सीन आहे ना, डांबरीकरणाच्या रोडवर येतो, अतिशय एक नंबर. वाव. हा आहे उंबरठचा ब्रिज. उंबरठच्या ब्रिजवरून अतिशय सुंदर असा व्ह्यू मिळतो. या ठिकाणी पुढे माडाची झाडं आहेत, त्याच्यामध्ये एक घरं आहेत, हे ॲक्च्युली दुकान आहे हे. आणि त्या साईडला तिकडे जो डोंगर आहे ना, त्या डोंगराचा तर व्ह्यू एक नंबर. हे सर्व जे शूट आहे ना, हे पूर्ण माझ्या मागे कुमार बसला आहे, त्याने सर्व हे शूट केलं आहे. आणि आम्ही एवढी गाडी हळू चालवतो आहे, 30च्या स्पीडने आहोत, तर आम्हाला ऑटोवाले देखील ओव्हरटेक करून जात आहेत. कारण हा सिनरीच अशी आहे की मला गाडी फास्ट चालवायचं अजिबात इंटरेस्ट नाही आहे. स्लो अशी चालवून मस्तपैकी ह्या वातावरणाचा आनंद घेत मी गाडी चालवतो आहे. आणि पुढे आता आम्ही थांबू जरा मस्तपैकी जरा, कारण तुम्हाला देखील हा सिनरी पूर्ण दाखवायची आहे आणि त्याच्यानंतर इंट्रो देखील एक द्यायची आहे. तर त्यासाठी आम्ही पुढे थांबणार आहोत. तर आता आपण आलो आहे बेळणेच्या पुलावर. मगाशी तुम्ही जातानाचा बेळणे पूल बघितला, आत्ता तेवढं खास असा सीन नाही आहे, कारण पूर्ण काळे ढग आले आहेत, त्याचबरोबर सावली देखील आहे. पण तरी पण हा जे असे वळण आहेत ना, हे ब्रिज आणि वळण, वाव, हा सीन मला खूप आवडतो. आणि भरपूर वेळा मी हा सीन फेसबुकला स्टोरीमध्ये आणि
व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये मी ठेवला आहे त्याला सॉंग्स वगैरे लावून. वाव. तर आता आपण आलो आहे नांदगाव पावाची वाडी येथे. या ठिकाणी पूर्ण दोन्ही ठिकाणी खोदलं आहे, त्यामुळे या ठिकाणचा सीन तसा चांगला वाटत नाही. पण पूर्वी हा जो पूर्ण डोंगर होता गडगडत आहे. थोड्याच वेळात पाऊस येईल आणि आम्हाला लवकरात लवकर घरी जायचं आहे. पण मी आता काय म्हणत होतो की पूर्वीच्या वेळी हा जो सीन होता ना, या ठिकाणी पूर्ण अशी गर्द झाडी असायची आणि आत्ता देखील आहे. पण ही जी ग्रीनरी आहे ना, ही फक्त या पावसातच तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला वडाची वगैरे झाडं होती, ती आता कट केली. पण तरी पण पावसातली जी सिनेरी आहे ती बघण्याची मजा वेगळीच आहे. तर आता आपण आलो आहे नांदगावच्या जवळ, ज्या ठिकाणाहून पुढे ओटवला वगैरे जायचा रस्ता आहे. आणि या ठिकाणी हे जे शेत, हे लावणीच्या वेळी जेव्हा तुम्ही बघायला याल ना, लावणी लावल्यानंतर वाव, अतिशय सुंदर असं व्ह्यू असतो. आणि उन्हाळ्यामध्ये इकडे पूर्ण क्रिकेट वगैरे सर्व खेळ वगैरेचे टुर्नामेंट्स असतात. आणि याच्या ठिकाणी इकडूनच ओटवला वगैरे जायला रस्ता आहे. पूर्ण असा डोंगर आहे बघा मस्तपैकी. आणि आता नांदगाव येईल थोड्याच वेळात आणि आपण नांदगावच्या ब्रिजचा स्टेटस देखील पाहणार आहोत. तर तो देखील आमचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. नांदगावचा ब्रिज देखील पूर्ण झाला आहे, पण अजून तो वाहतुकीसाठी चालू झाला नाही आहे. ज्यांना माहिती आहे तेच फक्त त्या रोडवरून ट्रॅव्हल करतात, बाकी अजून कोणाला माहीत नाही. तर मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.